नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। घरामध्ये गणपती उजव्या सोंडेचा असावा की डाव्या याबाबत अनेकदा चर्चा मतमतांतरे झाल्याचे पाहायला मिळते। उजव्या सोंडेच्या गणपतीविषयी काही खास आणि वैशिष्ट्यपूर्व गोष्टी जाणून घेऊया। गणपती बाप्पाचे केवळ नाव घेतले तरी वातावरण एकदम आनंददायी मंगलमयी होते। अगदी लहान बालकापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत सर्वांना हवा हवा असा वाटणारा गणपती बाप्पा प्रसन्नता प्रदान करणारा उत्साहवर्धक आहे। बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता आहे, त्याचबरोबर बुद्धीची देवताही आहे। विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत। गणपती ही वैश्विक देवता आहे। अनेकविध रूपात किंवा स्वरूपात बहुतांश वेळा डाव्या सोंडेचा गणपती पाहायला मिळतो, मात्र घरामध्ये गणपती उजव्या सोंडेचा असावा की डाव्या याबाबत अनेकदा चर्चा मतमतांतरे झाल्याचे पाहायला मिळते। उजव्या सोंडेच्या गणपतीविषयी काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी जाणून घेऊया। अगदी प्राचीन काळापासून गणपती पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना सुरू असल्याचे पाहायला मिळते। उजव्या सोंडेच्या गणपतीबाबत अनेक अपसमजुती असल्याचे पाहायला मिळते। कडक आचार न पाळल्यास उजव्या सोंडेचा गणपती सर्वनाश करतो। सिद्धिविनायक घरामध्ये ठेवू नये, उजव्या सोंडेचा गणपती कडक शिस्तीचा असतो, अशा काही मान्यता प्रचलित झालेल्या दिसतात। उजव्या सोंडेच्या गणपती संदर्भात धार्मिक ग्रंथामध्ये फारसा उहापोह केलेला आढळत नाही। गणेशाच्या वेगवेगळ्या ध्यानांमध्येही विशेष उल्लेख आढळत नाही। काही वृद्ध जाणकार निस्सीम गणेश भक्तांनी दिलेल्या माहितीवरून काही गोष्टी समजतात। गणपतीच्या सोंडेचे अग्र उजव्या हाताकडे वरील बाजूस वळले असल्यास तो सिद्धिविनायक व डाव्या हाताकडे वरील बाजूस वळले असल्यास तो रिद्धिविनायक समजला जातो। त्याचप्रमाणे सोंडेचे टोक त्याच्या उजव्या हाताकडे वळले असल्यास तो बुद्धिविनायक व डाव्या हाताकडे खाली वळले असल्यास तो शक्तिविनायक समजला जातो। गणेशपंथी साधकांनी गणपती देवतेचा सूक्ष्म विचार केलेला आहे। गणेश साधकांच्या मते गणेश व महागणपती या दोन भिन्न संकल्पना आहेत। पार्वती देवीने तयार केलेला गणेश हा महागणपतीचा अवतार आहे। तिने मृत्यूकेला आकार देऊन त्यात महागणपतीचे आवाहन केले। हा महागणपती म्हणजेच जगदुत्पत्ती होण्यापूर्वी निर्गुण व कुटस्थ स्वरूपात असलेले महातत्व आहे। महागणपतीनेच विविध प्रसंगी विविध प्रकारचे अवतार घेऊन दृष्टांचा नायनाट केला। आपल्याकडील अष्टविनायकांपैकी लेण्याद्रीचा गिरिजात्मक हा गणेश अवतार व अन्य सात महागणपती आहेत असे म्हटले जाते। एखादी विशिष्ट सिद्धी किंवा मोक्षसिद्धीच्या प्राप्तीसाठी गणपतीची आराधना केली जाते तेव्हा उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीचे पूजन करण्याची प्रथा प्रचलित आहे। अशावेळी पार्थिव गणपतीची आराधना केली जाते। या पार्थिव गणेशाच्या आराधनेतच स्वहस्ते मृत्तिकेपासून तयार केलेल्या सिद्धिविनायकाचे ध्यान वाहनपूर्वक षोडशोपचार पूजन व त्याने लगेचच विसर्जन विहित असते। ही पूजा अत्यंत सुचिरभूतपणे व तंतोतंत विधिविधानपूर्वक करणे आवश्यक असते। गणपती उजव्या सोंडेचा की डाव्या सोंडेचा यापेक्षा गणपतीचे पूजन हे भक्तिभावाने मनापासून आणि श्रद्धेने करणे सर्वाधिक आवश्यक आहे। मनोभावे केलेले नामस्मरण आराधना बाप्पांपर्यंत पोहोचते। भगवंत आपल्या भक्ताचे कधीच वाईट चिंतित नाही। मनातील शंका दूर करून डोळसपणे भक्ती केली तर मनामध्ये भगवंताप्रती आदरयुक्त भीती, प्रेम आणि भक्ती वृद्धिंगत होत राहील। माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया अवश्य लिहा।